ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संग, संतांच्या गोष्टी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बरी नवे थट्टा, भल्या भल्यासी लावी ते बट्टा. एकनाथ महाराजांचे भारूड थट्टा याची आपण चर्चा करतो आहोत. थट्टा म्हणजे कामविकार. याच्याबद्दल नाथांनी वेगवेगळी उदाहरणं देऊन आपल्याला कामविकार किती घातक आहे हे सांगितलेलं आहे. नाथ पुढे म्हणतात, अरण्यात होता भृगु ऋषी, थट्टा गेली त्याचे पाशी, बोलवूनी आणला अयोध्येसी, बरी नवे थट्टा. आता हा भृगु ऋषी म्हणजे कोण आणि याची कथा कुठे आलेली आहे? रामायणामध्ये ही कथा आलेली आहे. नाथ जी कथा सांगतायत त्याच्यामधला भृगु ऋषी म्हणजे भृगु वंशातील एक ऋषी, त्याची ही कथा आहे. भावार्थ रामायणामध्ये सुरुवातीलाच श्रावणाची कथा आलेली आहे. ती बालकांडामध्ये आहे. बालकांडामध्ये भावार्थ रामायणामध्ये आलेली कथा श्रावणाची काय सांगते तर दशरथ राजा अत्यंत पराक्रमी होता. दशरथ राजा अत्यंत लोकप्रिय होता. दशरथ राजा हा लोकांचा लोकपाल होता. लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय असल्याने ते लोकांसाठी इतकी कामं त्यांनी केलेली होती की लोक त्याला देवाप्रमाणे मानत असत. आणि तो पराक्रमी तर अत्यंतच होता. तो कोणालाही त्याला त्याचा पराजय करता येत नव्हता. अशा प्रकारचा तो पराक्रमी होता. असा हा दशरथ राजा एकदा वनामध्ये शिकारीसाठी गेला. रात्रीची वेळ होती आणि दशरथ राजाला लक्षवेधी बाण मारता येत असे. म्हणजे काय तर समोरचं लक्ष न बघता केवळ आवाज ऐकून आवाजाच्या दिशेने तो अचूक असा वेध घेऊ शकत असे. अशा प्रकारे तो बाण मारू शकत असे. असा तो पट्टीचा धनुर्धर होता. रात्रीच्या वेळेला तो कुठलं सावज मिळतं काय बघत होता. अशा वेळेला त्याला पाण्यामधून कोणतरी पाण्याच्या साठ्यामधलं पाणी घेत आहे अशा प्रकारचा बुडूबुडू असा आवाज आला. दशरथाला वाटलं की त्या ठिकाणी हत्ती असावा, म्हणून दशरथाने बाण सोडला. तो बाण लागला श्रावण बाळाला आणि श्रावणाला तो बाण लागल्याबरोबर श्रावणाने रामाचं स्मरण केलं आणि श्रावण तिकडे मोठ्याने रामाचं स्मरण करत पडला. माणसाचा शब्द ऐकल्याबरोबर दशरथाला धावत गेला. बघतो तर काय तर श्रावणाला बाण लागलेला आहे. आणखीन आता श्रावण जगू शकणार नाही. दशरथ त्याच्या जवळ गेला. दशरथाने त्याला पाणी पाजलं. त्यावेळेला श्रावण म्हणायला लागला, दशरथा राजा तू मला का मारलंस? तर तो म्हणाला की मी तुला पाहिलं नाही. मला असं वाटलं की या ठिकाणी हत्ती असावा म्हणून मी माझा बाण सोडला. तो म्हणाला घडलं ते घडून गेलं, परंतु माझे वृद्ध आई वडील जवळ आहेत. त्यांना दिसत नाही. ते दोघेजण अंध आहेत. त्यांच्यासाठी मी पाणी आणण्यासाठी या ठिकाणी या पाणवठ्यावरती आलेलो होतो. तू आता पाणी घे, आणखीन त्यांना नेऊन जाऊन ते पाणी दे. त्याप्रमाणे दशरथाने ते पाणी घेतलं. आणखीन तो इकडे श्रावणाने आपला प्राण सोडला. दशरथ श्रावणाच्या आईवडिलांकडे गेला आणि दशरथाने ते पाणी त्यांना पाजलं. त्यावेळेला दशरथाने आपली ओळख सांगितली. दशरथाला काही लपून ठेवायचं नव्हतं. त्यामुळे दशरथाने घडलेली सगळी हकीकत त्यांच्या आईवडिलांना श्रावणाच्या सांगितली. साहजिकच श्रावणाच्या आईवडिलांना अत्यंत वाईट वाटलं आणि दुसऱ्या बाजूला दशरथाचा रागही आला आणि त्यांनी दशरथाला शाप दिला की आता तू माझा बालक आता या ठिकाणी मरण पावलेला आहे. त्याचं जे आम्हाला दुःख झालेलं आहे ते दुःख कसं असतं हे तुला कळणार नाही राजा. राजाने प्रत्यक्षामध्ये कोणतीही कृती करताना अत्यंत विचारपूर्वक केली पाहिजे. आता तू कितीही क्षमा मागितलीस तरी आम्ही तुला क्षमा कशी करणार? प्रत्यक्षामध्ये तू राजा आहेस, त्यामुळे तुझ्याकडनं जास्त जबाबदारीचं वर्तन पाहिजे. केवळ क्षमा मागून भागणार नाही, तर याचा तुला परिणाम भोगावा लागेल. ज्या वेळेला तुला तुझ्या जीवनामध्ये असा प्रसंग येईल
की तुझं मुलगासुद्धा तुला सोडून जाईल आणि त्यावेळेला तुला मरणप्राय असं दुःख होईल आणि त्याच्यामध्येच तुला मृत्यू होईल. दशरथाने हे ऐकलं मात्र, परंतु दशरथाला दुःख झालं का? दशरथाला त्यावेळेला दुःख झालं नाही, कारण दशरथाला बरेच दिवस झालेले होते. दशरथाला मुलगा नव्हता आणि राज्याला राज्यकारभार पाहण्यासाठी मुलगा हवा असं दशरथाला वाटत होतं. बरेच काळ झालेला होता लग्नाला, परंतु मुलगा नव्हता आणि राज्यकारभार कोण चालवणार याचा तो विचार करत होता. अशा वेळेला श्रावणाच्या आईवडिलांनी जो शाप दिलेला होता ती इष्टापत्तीच आहे असं दशरथाला वाटलं, कारण यामुळे एक गोष्ट निश्चित होत होती की दशरथाला मुलगा होणार होता. दशरथ घरी आला आणि दशरथ घरी आल्यानंतर दशरथाने आपल्या सगळ्या त्याला जो नेहमी त्याला जी लोक मदत करत होती, जी लोक योग्य प्रकारे कसं वर्तन करावं, काय करावं या संबंधित सल्ला देत होती, त्या सगळ्या सल्लागार मंडळींना बोलवलं आणि त्यांनी वसिष्ठांना म्हणजे आपल्या राजगुरूंना विचारलं की मला मुलगा हवा आहे, त्यासाठी मी काय करावं. त्यावेळेला ते म्हणायला लागले की यासाठी काय करावं ह्याचा आपण विचार करूया, परंतु आता तुझ्या हातून जे श्रावणाची हत्या झालेली आहे त्यासाठी आधी तुला यज्ञ करावा लागेल आणि त्याच्यातून त्या पापातून तुला मुक्त व्हावं लागेल. त्यासाठी त्याने पहिल्यांदा यज्ञ केला. त्याने यज्ञ केला, त्याला शुक्राचार्यांना राग आला. शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु, त्या शुक्राचार्यांनी मेघ अडवून धरले. मेघ अडवून धरल्यानंतर त्या ठिकाणी अयोध्येमध्ये अवर्षण पडलं, पाऊस नाही असं झाला, पाऊस पडेना, त्यामुळे सगळीकडे दुष्काळ पडला. दशरथाला शुक्राचार्यांचा राग आला. आणखीन त्यामुळे दशरथाने थेट शुक्राचार्यांवरती स्वारी केली. दशरथ आणि शुक्राचार्य यांचं घनघोर असं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये दशरथाने शुक्राचार्यांचा पराभव केला. शुक्राचार्यांचा पराभव केल्यामुळे सगळ्या देवांना मात्र अत्यंत आनंद झाला. देवांना असं वाटलं की दशरथाने अनायासे आपल्या दैत्यांच्या गुरूंचा पराभव केलेला आहे. त्यांनी मोठा सत्कार केला दशरथाचा आणि त्यावेळेला त्यांनी पुन्हा दशरथाने बृहस्पतींना असं विचारलं की मला माझ्या राज्याला वारस हवा, त्यासाठी मी काय करावं. त्यावेळेला बृहस्पतीने त्याला सल्ला दिला की पुत्रप्राप्तीसाठी तुला यज्ञ करावा लागेल, परंतु हा यज्ञ साधासुद्धा नाही, यासाठी यामधल्या तज्ज्ञ अशा प्रकारच्या ऋषींची नेमणूक करावी लागेल आणि त्यांच्याकडून हा यज्ञ करावा लागेल. असे ऋषी कोण आहेत? त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की विभांडक नावाचे ऋषी अरण्यामध्ये राहतात, परंतु विभांडक ऋषी हे तुझ्याकडे येणार नाहीत. विभांडक ऋषी जे आहेत ते तुझ्याकडे येणं शक्य नाही, परंतु त्यांचा एक पुत्र आहे, तो सुद्धा त्यांच्याबरोबरच राहतो. त्याचं नाव ऋष्यशृंग. हा ऋष्यशृंग जो आहे त्या ऋष्यशृंगाला बोलवून मात्र तुला आपल्याकडे त्याला आणता येऊ शकेल. यासाठी तुला प्रयत्न करावा लागेल. तर ह्या ऋष्यशृंगाला कसं आणायचं? हा ऋष्यशृंग जो आहे तो वेदशास्त्र संपन्न आहे, त्याच्याकडून यज्ञ करता येणं शक्य आहे, परंतु त्याला आणायचं कसं अयोध्येत? त्यावेळेला बृहस्पतीने असं सांगितलं की मी इंद्राला असं सांगतो की तुला तुझ्या मदतीसाठी मी अप्सरा पाठवतो. इंद्र अप्सरा पाठवेल आणि त्या ऋष्यशृंगाला बोलून तुझ्याकडे घेऊन येतील. त्याप्रमाणे इंद्राने अप्सरा पाठवल्या आणि ह्या अप्सरा त्या अरण्यामध्ये गेल्या. त्यांनी बघितलं की विभांडक आणि ऋष्यशृंग एका आश्रमामध्ये राहत आहेत. सकाळच्या वेळेला विभांडक ऋषी आपलं आन्निक करून तपासाठी बाहेर पडले. ते तपासाठी बाहेर पडले असं बघितल्यानंतर त्या अप्सरा हळूच त्या आश्रमामध्ये गेल्या आणि आश्रमामध्ये गेल्यानंतर ऋष्यशृंगाने त्या अप्सरा पाहिल्या. ऋष्यशृंग पहिल्यांदाच स्त्री बघत होता. त्या बघितल्यानंतर अत्यंत सुंदर अशा त्या स्त्रिया बघून त्यांना बघताच क्षणी ऋष्यशृंगाच्या मनामध्ये कामविकाराने प्रवेश केला. कामविकाराने प्रवेश केला, आणखीन त्यांना त्याच्याबद्दल आकर्षण वाटायला लागलं. त्या अप्सरा नृत्य करत करत त्याच्या जवळ आल्या. त्यांनी ऋष्यशृंगाला जवळ घेतलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये ऋष्यशृंगाच्या आणखीनही कामविकार जागा झाला. तुम्ही कुठून आलात? तर ते म्हणायला लागले की आम्ही तिकडनं दुरून आलेलो आहोत. तेवढ्यामध्ये विभांडक येत आहेत अशी हालचाल झाल्याबरोबर त्या पुन्हा म्हणायला लागल्या की आम्ही आता जातो, तुम्हीच संध्याकाळी आमच्याकडे या, असं म्हणून त्या निघून गेल्या. थोड्या वेळाने त्या ठिकाणी विभांडक ऋषी आले.
विभांडक ऋषीने आपलं दुपारचं भोजन केलं. संध्याकाळच्या वेळेला ते पुन्हा तपश्चर्येसाठी निघून गेले. ऋष्यशृंग त्यांना त्या सातत्याने ऋष्यशृंगाच्या मनामध्ये त्या अप्सराच येत होत्या. स्वप्नामध्ये त्या अप्सरा दिसत होत्या. संध्याकाळी काय तो तिथं जाऊ शकला नाही. परंतु दुसऱ्या दिवशी त्याचे वडील बाहेर गेलेत असं बघून ऋष्यशृंग हरूच आश्रमातून बाहेर पडला. जवळच त्या अप्सराने आपले तंबू ठोकलेले होते. त्या तंबूंच्या ठिकाणी तो गेला. त्या अप्सरा त्यांना बघितल्यानंतर त्या अप्सरांना तो भुलला आणि अप्सरा सांगतील त्याप्रमाणे तो करायला लागला. त्यांना भुलवून अप्सरा त्याला हळूहळू अयोध्येकडे घेऊन आल्या आणि ते अयोध्यामध्ये ते आल्या. अयोध्येमध्ये ते आल्यानंतर त्या ठिकाणी दशरथाला बृहस्पतीने आधीच सांगून ठेवलेलं होतं की तुझी जी कन्या आहे शांतना नावाची, ह्या ठिकाणी भावार्थ रामायणामध्ये असं म्हटलेलं आहे की ती दशरथाची दत्तक कन्या आहे. शांतन राजाची ती मुलगी म्हणजे शांतन राजा म्हणजे लोमपाद याची मुलगी ती शांतना असं भावार्थ रामायण म्हणतं. आणि त्या ठिकाणी तिचं आणखीन ऋष्यशृंगाचं दशरथाने लग्न लावून दिलं. तिचं लग्न लावून दिल्यामुळे ऋष्यशृंग आणखीनही आनंदित झाला. विभांडकाला ज्यावेळेला कळलं की दशरथाने आपल्या मुलाला तो पळून नेलेला आहे, त्यावेळेला तो अयोध्येकडे रागाने आला. परंतु आपल्या मुलाचं लग्न झालं आहे आणि राजकन्या त्याला दिलेली आहे हे बघितल्यानंतर त्याला आनंद झाला आणि त्यानेही विवाहाला परवानगी दिली आणि विवाहाला आशीर्वाद दिला. त्यानंतर ह्या ऋष्यशृंगाला आपली जी अडचण आहे ती दशरथाने सांगितली आणि ऋष्यशृंगाने आनंदाने त्याचा यज्ञ करायचं मान्य केलं. त्याप्रमाणे ऋष्यशृंगाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यानंतर त्या पुत्रकामेष्टी यज्ञामध्ये प्रत्यक्षामध्ये यज्ञ देवता प्रसन्न झाली आणि तिने जो पायस दिला त्या पायसातून प्रत्यक्षात राम प्रभूंचा जन्म झाला. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे त्या पायसाच्याच आशीर्वादातून निर्माण झाले. अशा प्रकारची कथा पुढे रामायणामध्ये आलेली आहे. या ठिकाणी जी कथा सांगितलेली आहे ती जी आहे कथा ती भावार्थ रामायणामधली आहे. यापेक्षा वाल्मिकी रामायणाची कथा थोडीशी वेगळी आहे. वाल्मिकी रामायणामध्ये अशी कथा सांगितलेली आहे. वाल्मिकी रामायणामध्ये असं सांगितलं आहे की अंगदेशाचा राजा रोमपाद हा दशरथाचा खूप जवळचा मित्र होता. दशरथाला पहिल्यांदा एक कन्या झाली. तिचं नाव त्यांनी शांता ठेवलं आणि रोमपादाला कुठलंही अपत्य नव्हतं म्हणून ही शांता जी आहे ती दशरथाची कन्या त्याने रोमपादाला दत्तक दिली. आणखीन त्या ठिकाणी ती वाढलेली होती. प्रत्यक्षामध्ये दुष्काळ जो पडला तो अंगदेशामध्ये पडला आणि अंगदेशामध्ये पडल्यानंतर त्या रोमपादाला काय करावं हे कळेना. त्यावेळेला त्यांनी आपल्या सल्लागारांना विचारलं. त्यावेळेला सल्लागाराने असं सांगितलं की त्या ठिकाणी रूपवान अशा वेश्या तू पाठव आणि ऋष्यशृंगाला बोलवून इकडे घेऊन ये. त्या पद्धतीने त्या ठिकाणी रोमपादाने आपल्या राज्यातील अत्यंत सुंदर अशा वेश्यांना त्या ठिकाणी पाठवलं. आणखीन त्या वेश्यांनी त्या ऋष्यशृंगाला बोलवलं आणि ऋष्यशृंगाला त्या घेऊन आल्या. तो येतो आहे हे कळल्या बरोबर तो येताच त्या ठिकाणी त्याचा तपाचा इतका प्रभाव होता की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. आणखीन त्या ठिकाणी जे दुष्काळ होता तो दूर झाला. आणखीन ही जी शांता आहे ती ऋष्यशृंगाला त्यांनी दिली. पुढे दशरथाने विनंती केली की रोमपादाला की मला मुलगा होण्यासाठी जर तू ऋष्यशृंगाला पाठवलंस तर तो यज्ञ करू शकेल. त्याप्रमाणे त्याची विनंती रोमपादाने मान्य केली आणि शांता आणखीन ऋष्यशृंगाला त्याने दशरथाच्या राज्यामध्ये म्हणजेच अयोध्येला पाठवलं आणि त्या ठिकाणी त्याने तो यज्ञ केला. अशा प्रकारची कथा ही प्रत्यक्ष मूळ रामायणामध्ये म्हणजे वाल्मिकी रामायणामध्ये आलेली आहे. श्रावणाची जी कथा आहे ती वाल्मिकी रामायणात अयोध्याकांडामध्ये आले आणि त्या ठिकाणी तो दशरथाने ती कथा प्रत्यक्षामध्ये कौसल्याला सांगितलेली आहे. ज्याला रामप्रभू वनात जातात त्यावेळेला मला हे का दुःख सहन करावं लागतंय हे सांगताना त्याने ती सांगितलेली आहे. आणि आपल्या हातून श्रावणाचा वध हा जो झालेला आहे तो प्रत्यक्षामध्ये मी युवराज असताना झालेला आहे. अशा प्रकारे कथा त्या ठिकाणी वाल्मिकी रामायणामध्ये सांगितलेल्या आहे. रामायणाच्या अनेक आवृत्त्या भारत देशामध्ये प्रसिद्ध आहेत.
सुमारे 200 वेगवेगळे रामायण आपल्याला मिळतात आणि त्यामुळे वेगवेगळ्या कथांच्या आपण व्हर्जन्स म्हणतो किंवा वेगवेगळे प्रकार आपल्याला ऐकायला मिळतात. वाल्मिकी रामायणातील कथा थोडी वेगळी आहे आणि भावार्थ रामायणातील कथा थोडी वेगळी आहे, परंतु दोघांमध्ये एक साम्य आहे. ते कुठलं तर ऋष्यशृंग हा स्त्रियांना भुलला, परस्त्रीमुळे ना बघून तो भुलला. आणखीन ह्या स्त्रियांना भुलून कामविकाराने त्याच्यावरती विजय मिळवला. ही गोष्ट आपण ह्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी आलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हेही या ठिकाणी कळतं. भावार्थ रामायणामध्ये शांतना ही दशरथाची कन्या एका प्रकारे, ती जरी दत्तक असली तरी ती कन्या म्हणजे दशरथाची कन्या, मोठी कन्या असं आपण म्हणू शकतो. आणखीन प्रत्यक्ष रामायणामध्ये शांता ही तर दशरथाचीच कन्या आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजेच ही जी शांता आहे किंवा शांतना जी आहे ती प्रभू रामचंद्राची मोठी बहीण आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि ह्या शांतनेमुळेच ऋष्यशृंग म्हणजे दशरथाच्या जावयाने तो यज्ञ केला आणि त्याच्यातूनच रामप्रभूंचा जन्म झाला असं आपल्याला वाचायला मिळतं. एका प्रकारे त्याची मोठ्या बहिणीच्या आशीर्वादामुळे, मोठ्या बहिणीच्या सहाय्यामुळेच रामप्रभूंचा जन्म झाला असं आपल्याला वाचायला मिळतं. अशी ही विलक्षण कथा आहे. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.